तर पाहुण्यांनो बरे मग तुमचं स्वागत असा आमच्या चॅनलाचेर एसएमआर्ट गोवाचेर आणि हो आमचो न्यू स्केच लॉग आणि आयज हे चित्रकार वयतात महाराष्ट्राच्या शिरोडा गावात. जर तुमकां शिरोडा खबर असेल जाल्यार तुम्ही आमकां कमेंट करून सांगा हा. आणि ह्या बघा हे बगळे बघा कसे झाडार बसले, काय सुंदर नजारो असा, मस्त वा बेस्टच हा. आणि हो व्हिडिओ एडिट करता करता म्हाका ह्या सिनाचेर एक कविता सुचली. कशी असा ती तुम्ही कमेंट करून सांगा. कविता ऐका. यस. बगळे बगळे झाडाचेर करतत चर्चा माणसाचेर. माणूस इतको हुशार कसो, हुशार असून लाचार कसो. जीभ खोटी विचार खोटे, सुखाच्या फुलाक दुःखाचे काटे. दुःखच दुःख वाट्या घेता, पायार कुराड मारून घेता. माणूस माणूस बगळे बगळे, विचार आमचे आगळे वेगळे. बगळो एकदा जाऊन बघ रे, उडान उडान जग बघ रे. सुखाची वाट दिसू शकता, जर माणूस बगळो जाऊ शकता. बगळे बगळे झाडाचेर करतत चर्चा माणसाचेर. तुमका कविता आवडली जाल्यार लाईक करा. फुडे पावन आमकां एक बारीकसा पूल मेळटा आणि हे बघा घाडी बघा कसे उठतात फडफड फडफड फड. आणि पावड्यांनो ही जी तुमकां दिसता न्हू फुड्यान ती आसा शिरोडाची फेमस मिठाचे आगर मिठागर म्हटल्यार सॉल्ट फार्मिंग. सॉल्ट फार्मिंग समुद्राचं पाणी असता न्हू तेका निबरान गरमेन सुकोवन मीठ तयार करतात. आणि त्याच्या बाजूक आमकां गावलो हो विशाल वड. आता हे चित्रकार त्या बनियन ट्रीचो स्केच करतले. तर तुमकां सांगायचं म्हटल्यार थोड्या वर्षा पयलीं आम्ही हयसर ह्या जागेर एक शॉर्ट फिल्म केली, ती तुम्ही बघू शकता आमच्या चॅनलाचेर. काय झालं खबर आहे तुमका? हे चित्रकार वडाचो स्केच करी असले. तितक्यान थंयसर दोन माणूस येले. थोडं बघत त्यांच्यानी गजाली केले आणि भितूरलो एकटो थंयच पाय वयर करून निजलो. आणि काय झालं खबर आहे, थंय कुत्रे असले 2-3 त्यांच्यानी त्याला चप्पलात घेऊन गेले. मग त्या दुसऱ्यान त्याला उठेला आणि सांगा हे भाऊ आता बघ काय चप्पल घेऊन गेले. मग यांनी वाचून हाडला. हे बघा यांच्यानी त्याच्या ड्रॉइंग केला. त्या माणसाचा तो वडा पडून निजलो त्याचा ड्रॉइंग केला. कसे झाले त्यांचे स्केचेस हे तुम्ही कमेंट करा, त्यांना सांगा आणि लाईक करा. तर आता मी परत मिळाल्या शिरोड्याच्या दुसऱ्या भागान कळा. हे बघा ह्यांका हय निबाड लागला तर दिसता. थंड थंड काळींग खावपाक लागली.